आपण पाहतोय 8th स्टँडर्ड टॉपिक नंबर 8 पोल्युशन. हा या टॉपिकचा दुसरा व्हिडिओ आहे. आज आपण पाहणार आहोत एअर पोल्युशन किंवा रिझन्स ऑफ एअर पोल्युशन. एअर पोल्युशनची कारणं किंवा हवा प्रदूषणाची कारणं, हा पॉईंट, एकच पॉईंट आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, स्टार्ट करूयात. एअर पोल्युशन, प्लॉटोग्राफ शोईंग द प्रोपोर्शन ऑफ व्हेरियस गॅसेस इन द अर्थ's ॲटमॉस्फिअर. अर्थच्या ॲटमॉस्फिअरमध्ये असणाऱ्या व्हेरियस गॅसेसचं प्रोपोर्शन असणारा ग्राफ प्लॉट करायचं आहे. त्यानंतर व्हाय इट इज सेड दॅट एअर इज अ होमोजेनियस मिक्सचर ऑफ डिफरंट गॅसेस, हा सेकंड क्वेश्चन आहे. आणि थर्ड क्वेश्चन, विच डिफरंट हजार्डस गॅसेस आर रिलीज्ड थ्रू फ्युल कंबशन. फ्युल कंबशन म्हणजे इंधनात ज्वलन केल्यानंतर कोणते हजार्डस म्हणजे कोणते घातक असे वायू किंवा हजार्डस गॅसेस बाहेर पडतात ते पाहूयात. पहिल्यांदा हे 3 क्वेश्चन पाहूयात. बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे. बघा, एअर कन्सिस्ट 78% नायट्रोजन. हवेमध्ये 78% कोण आहे? नायट्रोजन. अँड 21% ऑक्सिजन. 21% काय आहे? ऑक्सिजन. अँड 1% अदर गॅसेस इन्क्लूड्स कार्बन डायऑक्साइड, वॉटर वेपर, आर्गॉन अँड अदर इनर्ट गॅसेस. लक्षात राहू देत. 78% काय आहे? नायट्रोजन, 21% ऑक्सिजन and 1% other gases including carbon dioxide, argon, inert gases, remaining inert gases and water vapor togetherly forms 1% of total air. Then second question, why air is called homogeneous mixture of different gases. बघा, the components of mixture can be easily separated by their separated and they retain their properties. एअर का आहे? मिक्सचर आहे. एअर का आहे? मिक्सचर आहे. काय एअर मिक्सचर आहे? बिकॉज इन मिक्सचर, व्हॉट इज द प्रॉपर्टीज ऑफ मिक्सचर? इन मिक्सचर द ऑल द कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ मिक्सचर रिटेन देअर ओरिजिनल प्रॉपर्टीज. दे only togetherly mix but they cannot chemically react with each other. They only mix but the each component retain their original properties. बघा, the component of mixture can be easily separated. They retain their properties. The components of air like oxygen, nitrogen, water vapor, carbon dioxide, all these gases can easily separated and they retain their properties. That's why it is called mixture. म्हणून एअरला काय म्हणायचं? मिक्सचर. काय म्हणायचं? मिक्सचर. बघा, अँड व्हाईट एअर इज कॉल्ड होमोजेनियस मिक्सचर बिकॉज द कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ एअर आर युनिफॉर्मली मिक्स्ड थ्रू आउट द मिक्सचर. कारण जे कॉन्स्टिट्यूट आहेत, वेगवेगळे गॅसेस आहेत, ते काय झाले असतात? युनिफॉर्मली मिक्स झालेले असतात. म्हणून काय म्हणायचं? एअर इज होमोजेनियस मिक्सचर. लक्षात राहू देत. 2 क्वेश्चन बघितले. वाय एअर इज अ मिक्सचर? बिकॉज इन एअर एव्हरी component of air or every gases of the air retain their original properties. And why it is homogeneous? Because they are uniformly mixed with each other. That's why air is a homogeneous mixture. Then which gases are released after the combustion of fossil fuels? बघा, fuel combustion releases carbon dioxide, carbon monoxide, then smoke, ash, then nitrogen oxides, nitrogen dioxide, nitrous oxide, nitrogen monoxide, sulfur oxide, sulfur dioxide and water vapor. These gases means hazardous gases means nitrogen oxide, sulfur oxide. These are responsible for acid rain. Then carbon dioxide responsible for greenhouse effect. These hazardous gases released during combustion of fossil fuel. लक्षात राहू देत. काय? कार्बन डायऑक्साइड, कार्बन मोनॉक्साइड. CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साइड, CO म्हणजे कार्बन मोनॉक्साइड. तर नायट्रोजन ऑक्साइड, हे नायट्रोजन ऑक्साइड वेगवेगळे आहेत. नायट्रोजन डायऑक्साइड, नायट्रस ऑक्साइड आणि नायट्रोजन मोनॉक्साइड. देन सल्फर ऑक्साइड, सल्फर मोनॉक्साइड आणि सल्फर डायऑक्साइड. हे काय होतात? हार्मफुल गॅसेस रिलीज होतात. कुठे रिलीज होतात? ड्यू टू फ्युल कंबशनमुळे. देन रिझन्स फॉर एअर पोल्युशन. बघा, वेगवेगळे रिझन्स आहेत एअर पोल्युशनचे, ते एक बघूयात. बघा, देर आर 2 टाइप्स ऑफ रिजन, नॅचरल रिजन्स अँड मॅनमेड रिजन. नॅचरल रिजन, फर्स्ट व्हॉल्कॅनिक इरप्शन म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक. सॉलिड गॅसेस अँड लिक्विड मटेरियल्स इमर्ज आउट थ्रू इरप्शन. जर व्हॉल्कॅनिक इरप्शन झालं तर त्या व्हॉल्कॅनिक इरप्शन मधून सॉलिड गॅसेस आणि लिक्विड मटेरियल्स काय होतात? बाहेर येतात. बघा, हायड्रोजन सल्फाइड, सल्फर डायऑक्साइड, कार्बन डायऑक्साइड, अमोनियम क्लोराइड, हायड्रोजन वेपर्स, डस्ट एटसेट्रा. लक्षात राहू देत. व्हॉल्कॅनिक इरप्शन ज्यावेळी होतं त्यावेळी त्यातून सॉलिड गॅसेस आणि लिक्विड मटेरियल काय पडतात? बाहेर
पडतात आणि हार्मफुल गॅसेस सुद्धा काय होतात बाहेर पडतात. कोणते? हायड्रोजन सल्फाइड, सल्फर डायऑक्साइड, कार्बन डायऑक्साइड, अमोनियम क्लोराइड, हायड्रोजन अँड वेपर्स, डस्ट पार्टिकल हे काय होतात बाहेर पडतात बघा. आणि हे काय करतात? एअरला खूप मोठ्या प्रमाणात पोल्यूट करतात. लक्षात राहू देत. व्हॉल्कॅनिक इरप्शन इज अ फर्स्ट नॅचरल रिजन ऑफ एअर pollution. The volcanic eruption releases solid, liquid and gaseous material in the atmosphere. बघा गॅसेस कोणते? हायड्रोजन सल्फाइड, सल्फर डायऑक्साइड, कार्बन डायऑक्साइड, अमोनियम क्लोराइड, देन हायड्रोजन गॅस, वेपर्स अँड डस्ट पार्टिकल्स. Dust particles remain suspended in the air and responsible for air pollution. These all are very dangerous, responsible for air pollution. The sulfur dioxide, then hydrogen sulfide, sulfur dioxide, these are responsible for acid rain. Then carbon dioxide responsible for greenhouse effect. Then hydrogen is very dangerous. Then also dust particles are very dangerous. They suspended in the atmosphere. Then second, earthquake. पॉयझनस गॅसेस अँड वॉटर वेपर्स फ्रॉम इनसाइड अर्थ आर रिलीज इनटू एअर. अर्थक्वेक ज्यावेळी होतो त्यावेळी पॉयझनस गॅसेस काय होतात? रिलीज होतात आणि वॉटर वेपर सुद्धा काय होतात? रिलीज होतात. सायक्लोन अँड डस्ट स्टॉर्म्स. सायक्लोन आणि डस्ट स्टॉर्म. डस्ट बघा काय वादळ, चक्रीवादळ किंवा धुळीची वादळ येतात बघा. डस्ट, सॉइल गार्बेज, पॉलन्स, मायक्रोब्स आर मिक्स्ड विथ एअर. ज्यावेळी धुळीची वादळ येतात त्यावेळी त्याच्याबरोबर काय येतात? डस्ट पार्टिकल येतात. त्यानंतर गार्बेज, पॉलन ग्रेन्स. फ्लॉवरमध्ये काय असतात? पॉलन ग्रेन असतात. येते लक्षात. अँथरमध्ये काय असतात? पॉलन ग्रेन असतात. ते पॉलन ग्रेन असतील, मायक्रोब्स असतील, हे काय होतात? एअर बरोबर मिक्स होतात. देन फॉरेस्ट फायर रिलीजेस कार्बन डायऑक्साइड, सल्फर डायऑक्साइड, हायड्रोजन सल्फाइड, स्मोक इन एअर. फॉरेस्ट फायर ज्यावेळी जंगलाला आग लागते त्यावेळी फॉरेस्ट फायरमुळे काय होतात? कार्बन डायऑक्साइड, सल्फर डायऑक्साइड, हायड्रोजन सल्फाइड आणि स्मोक हे गॅसेस किंवा हे पार्टिकल्स कुठे रिलीज होतात? एअरमध्ये रिलीज होतात. देन मायक्रोब्स इन एअर, स्पोर्स ऑफ बॅक्टेरिया, फंजाय आर मिक्स्ड विथ एअर. त्यानंतर बॅक्टेरिया, फंजाय, व्हायरसेस काय होतात? एअरमध्ये मिक्स होतात. दिज आर द नॅचरल रिजन. लक्षात राहू देत. कोणते? फर्स्ट, व्हॉल्कॅनिक इरप्शन रिलीजेस सॉलिड, लिक्विड अँड गॅसियस मटेरियल इन द ॲटमॉस्फिअर. हायड्रोजन सल्फाइड, कार्बन डायऑक्साइड, बघा सल्फर डायऑक्साइड, देन अमोनियम क्लोराइड, वॉटर वेपर, हायड्रोजन, त्यानंतर डस्ट पार्टिकल्स आर volcanic eruption releases these particles, these pollutants in the atmosphere. Then earthquake, due to earthquake, poisonous gas and water vapor released in the atmosphere. Then cyclone and dust storms, त्यानंतर soil, garbage, pollens, microbes are mixed with air due to cyclone or dust storms. Then forest fire releases carbon dioxide, hydrogen sulfide, sulfur dioxide, smoke in the air. And microbes in the air. Microbes is microorganisms. The algae, fungi, bacteria, these are microorganisms mixed with air. हे काय होतात? एअर बरोबर मिक्स होतात. नंतर मॅनमेड रिझन म्हणजे माणसामुळे काय पोल्युशन कसं होतं बघा. बर्निंग ऑफ फ्यूल लाईक कोल, टिम्बर, एलपीजी, केरोसिन, डिझेल, पेट्रोल रिलीजेस कार्बन डायऑक्साइड, कार्बन मोनॉक्साइड, कार्बन, नायट्रोजन ऑक्साइड, सल्फर डायऑक्साइड, लीड कंपाऊंड्स एटसेट्रा रिलीज इन द एअर. लक्षात राहू देत. काय होणार आहे? सर्वात महत्वाचं मॅनमेड रिझन काय आहे? बर्निंग ऑफ फ्यूल लाईक कोल, कोळसा, टिम्बर, लाकूड, एलपीजी, लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस, केरोसिन, रॉकेल, डिझेल, पेट्रोल. दीज आर रिलीजेस हार्मफुल gas in the atmosphere, mainly carbon dioxide, sulfur dioxide, त्यानंतर कार्बन मोनॉक्साइड, कार्बन डायऑक्साइड, सल्फर डायऑक्साइड, नायट्रोजन ऑक्साइड्स, त्यानंतर सल्फर डायऑक्साइड, लीड कंपाऊंड्स एटसेट्रा रिलीज इन द atmosphere. And these are very dangerous gases. They creates various problems in the atmosphere. Then second, burning of solid waste, agriculture waste etc. in open space causes एअर पोल्युशन. जर आपण सॉलिड वेस्ट बर्न केलं, जर डम्पिंग ग्राउंड असतील, कचरा टाकायची जागा असेल आणि तिथं जर कचऱ्याला काय करत असतील, आग लावत असतील म्हणजे जाळत असतील, तर तिथून काय होतं? खूप मोठ्या प्रमाणात काय होतात? गॅसेस रिलीज होतात. ॲग्रिकल्चर वेस्टमुळे सुद्धा काय होतं? एअर पोल्युशन होतं. त्यानंतर इन ओपन स्पेस कॉजेस एअर पोल्युशन. हे सगळं जर काय केलं आपण ओपन स्पेसमध्ये ठेवलं तर काय होईल?
कोणती प्रोसेस न करता तसंच ठेवलं ओपन स्पेसमध्ये तर काय होईल, दीज आर रिस्पॉन्सिबल फॉर एअर पोल्युशन. देन सेकंड इंडस्ट्रियलायझेशन, औद्योगिकरण म्हणतात. स्मोक रिलीज्ड इन लार्ज क्वांटिटी फ्रॉम व्हेरियस फॅक्टरीज, सल्फर पावडर, नायट्रोजन ऑक्साईड, कॉटन सीड पावडर इन द एअर. जर इंडस्ट्रीज असतात तर इंडस्ट्रीजमधून काय पडतो बाहेर, स्मोक, धूर खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो. आणि त्याच्याबरोबर सल्फर पावडर, नायट्रोजन ऑक्साईड, त्यानंतर बघा सल्फर ऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड, कॉटन सीड पावडर हे काय होतात बाहेर पडतात. जर कॉटन सीड प्रोसेसिंगच्या इंडस्ट्रीज असतात त्या ठिकाणी कॉटन सीड पावडर काय होतात, छोटे छोटे पार्टिकल काय होतात ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होतात. ॲटॉमिक एनर्जी प्लांट्स अँड ब्लास्ट, use of elements like uranium, thorium, graphite, plutonium release radiation in air and thus pollution occur. जर रेडिओ इलेमेंट कुठे यूज करतो आपण, न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये किंवा कशामध्ये, ॲटॉमिक बॉम्बमध्ये. तर हे काय करतात रॅडिएशन रिलीज करतात, म्हणजे रॅडिएशन सोडतात. आणि दिस रॅडिएशन्स आर व्हेरी डेंजरस. They're responsible for air pollution. बघा, use of elements like uranium, thorium, graphite, plutonium release radiation in the air and thus pollution occurs. लक्षात राहू देत. मॅनमेड रिझन कोणते आहेत? फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट, बर्निंग ऑफ फ्यूल like coal, diesel, petrol, kerosene, timber. This releases harmful gases like carbon monoxide, carbon dioxide, sulfur oxides, then nitrogen oxides, lead compounds, and these are responsible for air pollution. Then burning of solid waste and agriculture waste also releases harmful gases. Then industrialization, smoke release in the atmosphere, then soot particles, then sulfur dioxide, nitrogen dioxide particles, then cotton seed powder release in the atmosphere. Then atomic energy plants, use of elements like plutonium, thorium, radium, graphite, plutonium releases radiation in the atmosphere and causes air pollution. असे रिझन आहेत. बघा नेक्स्ट बघूयात. व्हॉट आर द रिझन फॉर द अबॉमिनेशन रिस्पॉन्स फॉर एअर पोल्युशन. हे सगळे काय तर रिझनच आहेत. कोणते? नॅचरल रिझन अँड मॅनमेड रिझन. नॅचरल रिझन, व्हॉल्कॅनिक इरप्शन, अर्थक्वेक, सायक्लोन्स, फॉरेस्ट फायर, सायक्लोन्स, डस्ट स्टॉर्म्स, फॉरेस्ट फायर्स, मायक्रोब्स. Then man-made, fuel, industrialization, atomic energy plants and blasts. These reasons are responsible for air pollution because maybe natural or man-made, all these releases harmful or hazardous gases in the atmosphere. Mainly carbon monoxide, carbon dioxide, nitrogen oxides, nitrogen oxide, sulfur oxides, sulfur oxides. These reasons releases these harmful gases, and these gases are responsible for decline in atmospheric health. Atmospheric health जे आहे, ॲटमॉस्फिअरचं जे आरोग्य आहे त्याच्यामुळं काय होत आहे, कमी होत आहे. कारण काय होत आहेत, सल्फर, कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड, सल्फर ऑक्साईड, सल्फर ऑक्साईड, त्याच्यानंतर सल्फर मोनॉक्साईड, सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड, नायट्रोजन मोनॉक्साईड, स्मोक, ॲश पार्टिकल, देन कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड. These are very harmful gases. Natural or man-made reasons releases these harmful gases in the atmosphere, and these are responsible for air pollution, or these gases creates various problems in the environment or in the atmosphere. लक्षात राहू देत. Whether the vehicles with two-stroke engine causes more pollution than four-stroke engine. काय दोन इंजिनचे टाईप आहेत बघा, टू स्ट्रोक इंजिन आणि फोर स्ट्रोक इंजिन. जुन्या काळी ज्या व्हेकल्स होत्या त्या कशा होत्या, त्या टू स्ट्रोक होत्या. आता सध्या आहेत त्या कशा आहेत, आता सध्याच्या मोटर बाईक आहेत त्या कशा आहेत, फोर स्ट्रोक आहेत. तर दोघांमध्ये फरक काय होता, तर बघा, यस द व्हेकल्स विथ टू स्ट्रोक इंजिन सीम टू क्रिएट मोर पोल्युशन कम्पेअर्ड विथ फोर स्ट्रोक इंजिन. तर ज्या टू स्ट्रोक इंजिन होत्या त्या इंजिनमधून काय व्हायचं, जास्त पोल्युशन व्हायचं. इज ड्यू टू द फॅक्ट द टू स्ट्रोक इंजिन हॅज हाय रेट ऑफ बर्निंग फ्यूल. कारण टू स्ट्रोक इंजिनमध्ये जो फ्यूल बर्निंगचा रेट होता तो हाय होता ॲज कम्पेअर्ड विथ फोर स्ट्रोक इंजिन. ॲज अ रिझल्ट सम ऑफ फ्यूल अमाउंट विल स्टे अनबर्न. ड्यू टू दिस रिझन पार्टिकल ऑफ कंबशन ऑकर अँड is the main reason of occurrence of pollution. लक्षात राहू देत. The two-stroke engine uses more fuel. That's why the particles of the fuel remains unburnt. म्हणजे काय, त्यांचं ज्वलन होत नाही, तसे राहतात. And these particles releases in the atmosphere and causes more pollution. लक्षात राहू देत.
टू स्ट्रोक इंजिनमध्ये काय होतं की जास्त फ्यूल कन्झम्पशन आहे त्यांचं, म्हणजे जास्त फ्यूल यूज करतात, त्याच्यामुळं बरेच फ्यूल काय होतात, ज्वलन होत नाही, म्हणजे अनबर्न राहतात फ्यूल पार्टिकल, आणि ते काय होतात डायरेक्ट ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज केले जातात, आणि दिस कॉजेस मोर एअर पोल्युशन ॲज कम्पेअर टू फोर स्ट्रोक इंजिन. त्याच्यामुळं टू स्ट्रोक इंजिनमुळे जास्त एअर पोल्युशन होतं फोर स्ट्रोक पेक्षा. बघा नेक्स्ट, बघा इंटरनेट माय फ्रेंड कलेक्ट द इन्फॉर्मेशन अबाउट लार्जर व्हॉल्कॅनोज ऑफ द वर्ल्ड. बघा लार्जर व्हॉल्कॅनो कोणता आहे, व्हॉट इज विच इज द बिगेस्ट व्हॉल्कॅनो इन द वर्ल्ड, मौना रायझिंग ग्रॅज्युअली मोर दॅन 400 किलोमीटर अबव सी लेवल. 4 किलोमीटर सी लेवल पासून 4 किलोमीटर उंचीवरती तो आहे, लक्षात राहू देत, म्हणजे हळूहळू वाढतोय तो. बघा मौना लोआ इज द लार्जेस्ट ऍक्टिव्ह व्हॉल्कॅनो इन आवर प्लॅनेट. लार्जेस्ट म्हणजे सगळ्यात मोठा ऍक्टिव्ह व्हॉल्कॅनो म्हणजे जिवंत व्हॉल्कॅनो, जिवंत ज्वालामुखी कोण असेल तर मौना लोआ. कुठं आहे, हवाई आयलँडवरती आहे. बघा सेकंड केलं द इन्फॉर्मेशन अबाउट एअर पोल्युशन ऑन ह्युमन हेल्थ फ्रॉम लार्ज सिटीज विलेज फ्रॉम महाराष्ट्र. बघा आपल्याला इन्फॉर्मेशन कलेक्ट करा येईल की लार्ज सिटी किंवा व्हेकलमध्ये पोल्युशन कसं होतं. बघा पिपिंग इन द हिस्ट्री. बघा जरा भूतकाळात बघूयात. देर हॅड बीन अ थिक फॉग इन लंडन ड्यू टू एअर पोल्युशन ड्युरिंग 5th to 9th December 1952. Smoke due to burning of coal has been mixed. Dark shadow of smog remained on the city for consecutive 5 days. Same situation occurred against 3rd to 6th December 1962. एवढं फॉसिल फ्यूल यूज केलं, किंवा यूज केलं की दिवसासुद्धा एकदम डार्क दिवस सुद्धा एकदम काय झाला, सूर्यसुद्धा दिसेल नाही, एवढं डार्क त्या ठिकाणी झाला 5 to 9 डिसेंबर 1952. आणि अशी सिच्युएशन हे कशामुळे होतं, स्मॉग. कशामुळे, डार्क शॉट ऑफ द स्मॉग म्हणजे काय होतात, छोटे छोटे पार्टिकल ॲटमॉस्फिअरमध्ये काय होतात, सस्पेंड होतात. छोटे छोटे पार्टिकल, सूट पार्टिकल काय होतात, अनबर्न पार्टिकल ऑफ द कोल और फॉसिल फ्यूल रिमेन सस्पेंडेड इन द एअर अँड दिस इज अ स्मॉग अँड ड्यू टू दिस द सनरेज और सनलाईट नॉट रीच ऑन द ग्राउंड. ह्याच्यामुळे काय होतात, सनलाईट ग्राउंडपर्यंत पोहोचत नाहीये अँड द शॅडो फॉर्म्स, आणि त्याच्यामुळे काय होते, सावली तयार होते, आणि असं अंधारासारखं, दिवसा अंधार पडल्यासारखं सिच्युएशन तयार होते, आणि हे दोनदा झालेले होते. इन 1948 बघा पीटर्सबर्ग वॉज नेम्ड ब्लॅक सिटी. 1948 मध्ये पीटर्सबर्गला काय म्हणलं, ब्लॅक सिटी. वेन स्मोक अँड सूट कॉज नाईट लाईक सिच्युएशन ड्युरिंग डे. कारण स्मोक आणि सूट, धूर आणि छोटे छोटे सूट म्हणजे काय, छोटे छोटे पार्टिकल, लहान लहान पार्टिकल, ते काय होतात, हवेत तरंगत राहतात. ह्याला काय माहिती, स्मॉल पार्टिकल दॅट रिमेन सस्पेंडेड इन द एअर. दिस इज कॉल्ड सूट पार्टिकल. सूट पार्टिकल आणि स्मोक काय राहिला, हवेमध्ये होता, ॲटमॉस्फिअरमध्ये होता, आणि दिवसा रात्रीसारखी कंडिशन होती, म्हणून काय म्हणलं ह्याला ब्लॅक सिटी. कोणाला, पीटर्सबर्गला. बघा काय रिझन आहे, बघा पोल्युटंट्स आहेत काय, त्यांचे सोर्सेस आणि त्यांचे इफेक्ट. बघा सल्फर डायऑक्साईड SO2 काय आहे, SO2 म्हणजे सल्फर मोनॉक्साईड, SO2 म्हणजे सल्फर डायऑक्साईड. सल्फर डायऑक्साईड बघूयात. फॅक्टरीज वेअर कोल अँड मिनरल ऑइल यूज ॲज अ फ्यूल. फॅक्टरीज म्हणजे कारखान्याच्या ठिकाणी कोल किंवा मिनरल ऑइल, कोल किंवा पेट्रोल डिझेल केरोसिन असं काय करतात, यूज करतात मिनरल ऑइल, त्या ठिकाणी हे पोल्युशन जास्त प्रमाणात होतं. बघा इरिटेशन ऑफ आईज, डोळ्यांची काय होते, जळजळ होते. रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, इरिटेशन ऑफ आयज, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, एक्सेस म्युकस म्हणजे काय म्हणू आपलं, सर्दी होते जास्त प्रमाणात, येते लक्षात, नाकातून पाणी जास्त तयार होतं. कफ अँड ब्रीथ, कशावरती इफेक्ट होतो, श्वसन घेण्यावरती, कप तयार होतो, त्यानंतर जास्त म्युकस तयार होतो नाकामध्ये, त्याच्यानंतर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट मध्ये प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि डोळ्यांची जळजळ होते. देन सेकंड कार्बन मोनॉक्साईड, व्हेहिक्युलर अँड इंडस्ट्रियल स्मोक, गाडीतून बाहेर पडणारा किंवा इंडस्ट्रीमधून बाहेर पडणारा धूर. लोअर्ड O2 कॅरिंग कॅपॅसिटी ऑफ द ब्लड. लक्षात राहू देत, कार्बन मोनॉक्साईड इज व्हेरी डेंजरस बिकॉज वेन वी ब्रीथ द कार्बन मोनॉक्साईड इट लोअर्स द ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी ऑफ द ब्लड. ब्लडची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कार्बन मोनॉक्साईड इनहेल केल्यानंतर होते, म्हणजे शरीरामध्ये घेतल्यानंतर होते, लक्षात राहू देत. बघा ऑक्साइड्स ऑफ नायट्रोजन मीन्स नायट्रोजन डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड, नायट्रोजन मोनॉक्साईड. व्हेहिक्युलर स्मोक, गाडीतून गाडीच्या स्मोकमधून म्हणजे गाडीच्या धुरातून बाहेर पडतो. इरिटेशन ऑफ रेस्पिरेटरी ट्रॅक्ट अँड लंग्स म्हणजे जळजळ होते रेस्पिरेटरी ट्रॅक्टची, म्हणजे काय, श्वसन नलिकेची जळजळ होते आणि लंगची सुद्धा काय होते, जळजळ होते.
देन पार्टिक्युलेट मॅटर म्हणजे छोटे छोटे कण, व्हेकल अँड इंडस्ट्रियल स्मोक म्हणजे गाडीच्या धुरामधून किंवा इंडस्ट्रीमधून बाहेर पडणाऱ्या धुरामधून काय होतात, ते छोटे छोटे पार्टिक्युलेट मॅटर येतात आणि दिस कॉजेस रेस्पिरेटरी डिसीजेस, काय होतात, श्वसनाचे रोग होतात. देन डस्ट व्हेक्युलर अँड इंडस्ट्रियल स्मोक. डस्ट म्हणजे छोटे छोटे लहान लहान असे पार्टिकल, हे कुठून बाहेर पडतात, व्हेक्युलर अँड इंडस्ट्रियल स्मोक. दिस कॉल्ड, त्यालाच काय म्हणायचं, ह्याच्यामुळे एक डिसीज होतो, त्याला काय म्हणायचं, सिलिकॉसिस. ह्याला काय म्हणायचं, सिलिकॉसिस. काय होतात, ह्या डस्टमध्ये काय असतात, सिलिकाचे पार्टिकल असतात. काय असतात, सिलिकाचे पार्टिकल असतात आणि हे पार्टिकल जेव्हा आपण ब्रीथ करू त्यावेळी ते आपल्या लंग्समध्ये जातात आणि आपल्याला एक डिसीज होतो, त्याला काय म्हणतात, सिलिकॉसिस म्हणतात. आणि सर्वात महत्त्वाचं लंग्स डिसीज आहे, ब्रिदिंगसाठी खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करतो हा सिलिकॉसिस, लक्षात राहू देत. द सिलिका दॅट प्रेझेंट इन डस्ट पार्टिकल वेन वी ब्रीथ एंटर्स इन आवर लंग्स अँड कॉजेस सिलिकॉसिस. आणि त्याच्यामुळे काय होतं, सिलिकॉसिस. आणि सिलिकॉसिस झाल्यानंतर काय होतं, ब्रिदिंग प्रॉब्लेम क्रिएट होतात. बघा पेस्टिसाइड्स, प्रोडक्शन ऑफ अँड यूज ऑफ पेस्टिसाइड. प्रोडक्शन म्हणजे पेस्टिसाइड तयार करणं किंवा त्यांचा यूज करणं, हेतून काय होतात, पेस्टिसाइड्स काय होतात, येतात. कीटकनाशके म्हणतो आपण. मेंटल विकनेस, मानसिक दुर्बलपणा येतो. डेथ ड्यू टू प्रोलॉंग्ड एक्सपोजर, जर जास्त वेळ एक्सपोज झाला तुम्ही पेस्टिसाइडला तर काय होतं, डेथ सुद्धा होऊ शकते. त्यानंतर मिथेन, इंडस्ट्रियल लिकेज, इंडस्ट्रीमधून जर लीक झाला तर मिथेन वायू ॲटमॉस्फिअरमध्ये मिक्स होतो. पॉयझनिंग स्किन कॅन्सर, लक्षात राहू देत, पॉयझनिंग होतं म्हणजे काय, विषारी वायू आहे, मरू शकतात. त्यानंतर स्किन कॅन्सर, अस्थमा कॅन्सर होतो त्वचेचा, अस्थमा दम्याचे रोग होतात, रेस्पिरेटरी डिसीज श्वसनाचे सुद्धा रोग होऊ शकतात, लक्षात राहू देत. हे एअर पोल्युटन्सची नावं लक्षात राहू देत, सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड, त्यानंतर ऑक्साईड्स ऑफ नायट्रोजन. नायट्रोजन कोणते, नायट्रोजन डायऑक्साईड, नायट्रोजन मोनॉक्साईड आणि नायट्रस ऑक्साईड. पार्टिक्युलेट मॅटर, डस्ट, pesticides and methane. These are very harmful. They directly affect on biotic and abiotic factors of the atmosphere. Then next, बघा, most ever industrial accident had been occurred in Bhopal on the night of 2nd December 1984. बघा 1984ला भोपाळमध्ये एक ऍक्सिडेंट, इंडस्ट्रियल ऍक्सिडेंट झालेला होता. 8,000 पीपल हॅड बीन डायड. 8,000 माणसं त्यावेळी मेलेली होती, लक्षात राहू देत, गॅस लिकेजमुळं. कलेक्ट मोर इन्फॉर्मेशन अबाउट भोपाळ गॅस ॲक्सिडेंट, डिस्कस नेचर इन ॲक्सिडेंट, रिझन, अफेक्ट्स अँड प्रिव्हेंटिव्ह मेजर. एवढं थोडक्यात आपण बघणार आहोत. बघा, व्हॉट वॉज भोपाळ गॅस ट्रॅजेडी ऑन द नाईट ऑफ December 2, 1984. केमिकल मिथिल आयसोसायनेट, कोणतं केमिकल होतं, MIC, मिथिल आयसोसायनेट, स्पिल्ट आउट फ्रॉम युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड पेस्टिसाइड फॅक्टरी. आणि हे कुठून बाहेर पडलं केमिकल, तर युनियन, लक्षात राहू देत, युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड ही पेस्टिसाइड फॅक्टरी होती, ही कीटकनाशकं तयार करणारी फॅक्टरी होती. त्याच्यामध्ये MIC म्हणजे मिथिल आयसोसायनेट काय केलेलं होतं, स्टोअर करून ठेवलेलं होतं, तिथून हे बाहेर पडलं. बघा, ऑफ द भोपाळ, आणि कुठं होती, भोपाळमध्ये, इनटू अ कोलोसोल गॅस चेंबर. म्हणजे इट वॉज इंडियाज फर्स्ट मेजर इंडस्ट्रियल डिझास्टर. ॲट लिस्ट 30 tons ऑफ मिथिल आयसोसायनेट गॅस किल्ड ओव्हर दॅन 15,000 पीपल अँड अफेक्टेड ओव्हर 6 lakh वर्कर्स. भोपाळ गॅस ट्रॅजेडी वॉज नोन ॲज वर्ल्ड्स वर्स्ट इंडस्ट्रियल डिझास्टर. लक्षात राहू देत, काय होतं भोपाळमध्ये, युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड ह्या कंपनीचा एक प्लांट होता की पेस्टिसाइड तयार करणारा, कीटकनाशक तयार करणारा. आणि त्यांच्या कीटकनाशक तयार करण्यासाठी ह्यांनी काय साठवून ठेवलेलं होतं, मिथिल आयसोसायनेट साठवून ठेवलं होतं. आणि हा गॅस काय झाला, लीक झाल्यामुळं काय झालं की एक डिझास्टर आहे, आपत्ती आहे, इंडस्ट्रियल डिझास्टर म्हणतात, आपत्ती आहे. ॲटलिस्ट 30 टन मिथिल आयसोसायनेट गॅस काय झाला, लीक झाला. त्यानंतर काय झालं, 15,000 माणसं काय जवळजवळ मेली आणि 6 लाख वर्कर्स, ह्याच्यामुळे 6 लाख वर्कर्स वरती ह्याचा इफेक्ट झाला. आणि दिस इज कॉल्ड वर्ल्ड्स वर्स्ट इंडस्ट्रियल डिझास्टर. द नेक्स्ट, व्हॉट इज मिथिल आयसोसायनेट, MIC. एकदा बघूयात मिथिल आयसोसायनेट म्हणजे काय, त्यालाच बघा. मिथिल आयसोसायनेट इज अ कलरलेस लिक्विड यूज फॉर मेकिंग पेस्टिसाइड यूज करण्यासाठी वापरतात. हे काय आहे, कलरलेस लिक्विड आहे. MIC सेफ वेन मेंटेन प्रॉपरली. जर व्यवस्थित तुम्ही मॅनेजमेंट असेल, व्यवस्थित तुम्ही स्टोअर करून ठेवलं असेल तर काय सेफ आहे. द केमिकल इज हायली रिॲक्टिव्ह टू हीट. हे हायली रिॲक्टिव्ह आहे,
काय आहे हायली रिएक्टिव्ह टू हीट. वेन एक्सपोज टू वॉटर द कंपाऊंड्स MiC रिॲक्ट्स विथ इच अदर अँड कॉझिंग हीट रिॲक्शन. लक्षात राहू देत, जर वॉटर बरोबर ह्याची रिॲक्शन झाली तर काय बाहेर पडते, हीट बाहेर पडते. बघा, मिथेल आयसोसायनेट इज नो लॉंगर इन प्रोडक्शन. मिथेल आयसोसायनेट प्रोडक्शनमध्ये नाही आहे सध्या. ऑल्दो इट्स स्टील युज्ड इन पेस्टिसाइड, परंतु पेस्टिसाइडमध्ये ते यूज केलं जातं. द बायर क्रॉप सायन्स प्लांटिंग इन्स्टिट्यूट वेस्ट व्हर्जिनिया इज करंटली द ओनली स्टोरेज लोकेशन ऑफ MiC लेफ्ट ऑकर्स इन द ग्लोब. आणि जगामध्ये फक्त बायर्स क्रॉप सायन्स, बायरचे पेस्टिसाइड्स मिळतात आपल्याला बाजारामध्ये. ते बायरचे पेस्टिसाइड्स आहेत, त्या बायर क्रॉप सायन्सचा प्लांट आहे वेस्ट व्हर्जिनियामध्ये. त्या ठिकाणीच फक्त हा काय केलेला आहे, स्टोअर करून ठेवलेला आहे. बाकी कुठे सुद्धा स्टोअर करून ठेवलेला नाहीये, लक्षात राहू देत. त्याच्यामुळं हे आहे, ह्याच्यामुळेच काय झालं, भोपाळ गॅस ॲक्सिडेंट झालेला होता. थांबूया त्या ठिकाणी. ह्याच एअर पोल्युशनचा राहिलेला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा, अँड सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल अँड नेवर मिस अ न्यू व्हिडिओ. जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओ अपलोड केल्या गेल्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.